गोयचे जिल्हे आनी म्हाल डिस्ट्रिक्ट्स एंड तालुकास ऑफ गोवा. गोयचे जिल्हे डिस्ट्रिक्ट्स ऑफ गोवा. नॉर्थ गोवा उत्तर गोंय. साउथ गोवा दक्षिण गोंय. गोयचे म्हाल तालुकास ऑफ गोवा. पेरनेम पेडणे. बार्देस बार्देस बार्देश. तिसवाडी तिसवाडी. बिचोलीम दिवचल. सत्तरी सत्तरी. पोंडा फोंडे. सालसेत साश्ट. मोर्मुगोवा मुरगांव. धारबांदोरा धारबानोडे. सांगेम सांगे. केपें केपें. काणकोणा काणकोण.